नमस्कार, मी कृष्ण कुडूक पुन्हा एकदा आपल्यासमोर J&K रिअल्टी प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून आहे. आज जे आपण डिस्कस करणार आहेत ते म्हणजे एनए म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर म्हणजे विनाशेती. तर विनाशेती प्लॉट करण्यासाठीची जी काही पद्धत आहे तर ती पद्धत आपण डिस्कस करणार आहोत. ज्यामध्ये आपण पाहिलं मागच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण विविध प्रकारच्या ज्या लँड आहेत किंवा विविध प्रकारची जी काही जमीन आहे त्याचे प्रकार असतात. ज्यामध्ये रेसिडेन्शियल झोन आहे, एनए प्लॉट्स आहेत, त्यांना शेतीनं विकास आहे, त्यानंतर शेती क्षेत्र आहे. तर या अशा विविध प्रकारचे जे काही जमिनीचे प्रकार आहेत त्यामध्ये एनए प्लॉट्स. तर एनए करण्यासाठीची जी काही पद्धत आहे ज्यामध्ये महाराष्ट्र महसूल अधिनियम 1969 प्रमाणे शेती जी आहे, शेती करण्यासाठी जी जमीन आहे त्यामध्ये शेतीच करावी लागणार आहे. या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही पद्धतीचा वापर करता येणार नाही. तर त्याचप्रमाणे जर का त्यासाठी रेसिडेन्शियल किंवा कमर्शियल किंवा इंडस्ट्रियल व्हॉटेवर कोणताही प्रकारचा जर का त्याच्यामध्ये वापर करायचा असेल तर आपल्याला एनए करण्याची गरज असते, म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर. तर चला आपण पाहू आज की एनए करण्याची काय पद्धत आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जर का एखादी जमीन आपल्याला एनए करायची असेल तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे जे काय डॉक्युमेंट्स लागतात. त्यामध्ये एनए करण्यासाठी तर त्यामध्ये 7/12 त्यानंतर कप्रत देखील लागते आहे. तर त्यासोबत आपल्याला त्या जमिनीचा म्हणजे त्या क्षेत्राचा आपल्याला भूमी अभिलेख कडून आलेला जो मोजणी आहे किंवा तो नकाशा आहे तर तो देखील महत्त्वाचा आहे. त्यानंतर हे असे पूर्ण कागदपत्र आपण एकत्र केल्यानंतर हे कागदपत्र आपण संबंधित जिल्हाधिकाऱ्याकडे एक अर्ज करतो. अर्जामध्ये एक साधारणतः पाच रुपयाचं एक तिकीट आपण त्यावर हे करून ऍप्लिकेशन करतो. जो आपण ऍप्लिकेशन केलेला असतं किंवा जो अर्ज केलेला असतो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे, तर त्या ठिकाणाहून तो अर्ज पूर्ण डॉक्युमेंट सहित तो अर्ज संबंधित तहसील म्हणजेच तहसीलदाराकडे येतो. तहसीलदाराकडे त्या अर्जाची छाननी होते. त्यामध्ये आधार सामग्री संच असा एक प्रकार आहे ज्या ठिकाणी आपल्याला विविध डिपार्टमेंटच्या जसं की नॅशनल महामार्ग आहे, वनीकरण आहे, रेल्वे आहे, एअरपोर्ट आहे, अशा विविध प्रकारच्या डिपार्टमेंटची या ठिकाणाहून एक नोंद असते. आधार समग्र संच या ठिकाणी एक नोंद असते की तुमचा जो गट नंबर आहे किंवा जो गट नंबर आहे आपल्या ज्या शेतीचा, तर त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या कुठल्या डिपार्टमेंटचा काही तिथं आरक्षण आहे किंवा काही प्रकल्प होणार आहे, तर या सर्व ठिकाणची तिथं नोंद असते. तर त्या नोंदीमधून आपल्याला कळतं की या ठिकाणी किंवा आपल्या आपला जो गट नंबर आहे किंवा सर्वे नंबर आहे, या सर्वे नंबर मध्ये कसल्याही प्रकारचं कोणत्याही डिपार्टमेंटचं त्या ठिकाणी आरक्षण नाही. तर त्यांची देखील आपल्याला एनओसी घेणं गरजेचं असतं. तसंच आपला जो गट नंबर आहे किंवा जी शेती आहे त्या शेतीवर कसल्याही प्रकारचा बोजा नसला पाहिजे. ज्यामध्ये विविध प्रकारच्या ज्या सोसायटी असते किंवा बँक असेल याचा कसलाही बोजा नसला पाहिजे. जरी असेल तरी त्या संबंधित बँकेची किंवा संबंधित सोसायटीची आपल्याला एनओसी देखील गरजेचे असते. या व्यतिरिक्त हे सगळे डॉक्युमेंट्सचं व्हेरिफिकेशन किंवा हे डॉक्युमेंट्स पाहिल्यानंतर तो ऍप्लिकेशन पुन्हा तहसीलदारद्वारे तलाठ्याकडे येते आणि तलाठ्याकडे आल्यानंतर किंवा तेथे देखील आपल्याला संबंधित तलाठ्याचं देखील त्या ठिकाणी एनओसी गरजेची असते. आणि त्या एनओसी नंतर फायनल स्टेज म्हणजे ती पुन्हा तलाठ्यांचा जो काही रिव्ह्यू आहे त्यावर ते तलाठी रिव्ह्यू दिल्यानंतर तहसीलदारकडे जाते आणि पुन्हा एकदा कलेक्टरकडे जाते आणि त्यानंतर मग फायनल जे काय डॉक्युमेंट्स आहे किंवा त्या ठिकाणी आपल्याला एनए ऑर्डर्स मिळते. तर अशा पद्धतीची ही जी प्रोसेस आहे साधारणतः आपल्याला ते यावर डिपेंड आहे की आपल्याला 1 महिन्यापासून तर 2 महिने देखील कालावधी लागू शकतो. हे आधीचे डॉक्युमेंट्स किती आहेत म्हणजे किती पेंडिंग वर्क आहे त्यावर देखील अवलंबून आहे. विविध डिपार्टमेंटचा आपल्याला एनओसी किंवा ह्या गोष्टी पण मिळणं गरजेचं आहे. तर असं एनए करण्याची जी पद्धत आहे आपण पाहिली की अशा पद्धतीची एनए करण्याची पद्धत आहे. त्यामध्ये एनए करीत असताना आपल्याला बाउंड्रीज जो काय प्लॉट आहे आपला बाउंड्रीज देखील गरजेचे आहे. त्यामध्ये आपण कंपाऊंड म्हणू शकतो की कंपाऊंड देखील गरजेचं आहे. अशा पद्धतीचे आपण या व्हिडिओमध्ये एनए करण्याची जी पद्धत पाहिली आहे. तर आपण स्वतःची जमीन एनए करीत असाल किंवा आपण बिल्डर किंवा एखादा प्रोजेक्ट करणार असाल
तर आपण अशा जी काय पद्धत सांगितली त्या पद्धतीने आपण एन ए प्रॉपर्टीज करू शकतात, ज्यामध्ये मग रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल किंवा इंडस्ट्रीयल असेल, असे कोणत्याही प्रकारची जर का प्रॉपर्टीज आपल्याला शेती क्षेत्रापासून एन ए करायची असेल तर ती पद्धत आहे. तर ह्या पद्धतीने आपण एन ए प्रॉपर्टी करून आपली शेत जमीन ही दुसऱ्या म्हणजे रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयलसाठी आपण वापरू शकतो. अशा पद्धतीचे विविध प्रकारचे जे व्हिडिओज आपण घेऊन येणार आहेत प्रॉपर्टी संदर्भामध्ये. तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा. आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ही माहिती उपयुक्त ठरली आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. धन्यवाद.